हाय, मी मेशोवरून काही कपडे मागवलेत आणि ते फिटिंग करून आणलेत. तुम्हाला दाखवते. मी मेशोवरून कपडे ऑर्डर केलेले. हे बघा, हा गुलाबी कलरचा ड्रेस, हा ब्लॅक, याच्यावरची ओढणी अशी आहे. दिवाळीसाठी ड्रेस मागवलेत, पण एवढे मोठे झालेत ना, ते फिटिंग करायला 20 रुपये गेलेत. तर आता दिवाळीसाठी काही एवढं तर करावंच लागते. हे बघा, अशी ओढणी आली आणि टॉप असा आहे. कसं काय वाटला तुम्हाला माझा ड्रेस? छान वाटला असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्ही दिवाळीसाठी कुठून कपडे घेतले मला पण सांगा. मी आणखीन तुम्हाला माझा काय ब्लॅक कलरचा ड्रेस दाखवते. हा बघा, असा आहे. असं पूर्ण खोलून दाखवला असता, पण मला ते खोलता येत नाही कारण कॅमेरा पण मीच पकडलाय आणि ड्रेस पण मीच दाखवते.